खाऊ देते हा, दूध देते, दूध देते. हां, थोडासा टाइमपास मुलांसोबत. तू एवढा इमानदार कधीपासून झालाच रे? नाही शपथ नाही. नाही, डोळे उघडे. आता ऊन आहे ना, तोपर्यंत जाणार नाही ते. एकदा ऊन कमी झालं ना ते बरोबर रस्ता पकडतील मग. शेरू जाऊ नका बेटा. कुठं भाग्या? कुठं गेला भाग्या? बाहेर आहे. माझ्या पायाला इथे काटा लागलाय ना, पायामध्ये दुखते जाम. अगं तीच ते सफेद आता भेटली ना, छोटीवाली. ती मोठीवाली नाही भेटली. कामाची वस्तू आहे आता. असं एक कुठेतरी पडली अशा बारा वेळेला भेटणार नाही. इव्हन सूर्य निघते का साईडने छोटीवाली घेऊन जात नाही. ते आपला टूथपेस्ट आहे ना, त्यात टाकून त्याचा एवढंच लागणार नाही. काय करू, पाय त्याला शॉर्ट पडते. ए आबा एक आला, मागे आला करिश्मा. आबा एक बारका मोठा पण आला, दोघं पण आले बघ. त्याला बांधून दे दोघांना पहिला, आता परत पळ काढतील. तो बघ एक वर चढलाय बघ. बघ कुठे सर जाऊन बसला बघ. त्याला जागा नाही बसायला ते बघ. हां, त्यांची आता पळायची तयारी चालली. चला, माझं काम चालू आहे. झाडांना पाणी घालायचं आहे. पण माहिती आहे का काय झालं आहे, आमची तोटी हरवली. म्हणजे मधलं जे जॉईंटर बघा असतं ना, ते आता कुठे मिळत नाही आहे. कुठे गेलं काय समजत नाही आहे. आता एवढीशी वस्तू आहे ती, एवढीशी, पण त्या वस्तूमुळे थोडंसं मला आता जड जाईल. हा पाईप इथे जॉईंट करायचा होता, जॉईंटर नाही. ए कुठे पळतो रे? हा बघ, साखळी घेऊन येतो संगाती. शेरूआ जा घरात जा, घरात जा. आता जायचं ना कुठे बाहेर. त्याला गोड गोड बोलून हे नेला असतं, तो ऐकणार नाही. तू तुला दमवेल तो. जा बाबा जा जा. माझ्या शेडू, माझ्या लाल्या, माझ्या बाबूला कुठे खाऊ देते हा, दूध देते, दूध देते. हां, त्यांची आता पळायची तयारी चालू आहे संध्याकाळची. त्याच्यामुळे असं ऊन खाली यायची वाट बघतात दोघं जण. आता बाहेर जाऊन आले दोघं जण, पण ऊन बघितलं ना म्हणून ते परत रिटर्न आले घरात. एकदा का ऊन गेलं का मग ते छू होणार मग. त्याच्यामुळे चला आता काय ऑप्शन नाही माझ्याकडे. आता हा पाईप आहे ना, ह्या साईडला फिरून घेते. थोडंसं लांब पडेल, ठीक आहे. मग आता काय करणार. चला, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार. इथे बाहेर घेते मी. आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. चला, आपलं काम चालू झालं आहे. पाणी घालायचं 1-1.25 तासाचं काम आहे. वाजलेत माहिती का किती, 5:30 होऊन गेलेत. ऊन बघा किती येते. आज वार आहे रविवार. बरेच दिवस झाले संध्याकाळचं असं काही शेअर नाही केलं आहे रुटीन. त्याच्यामुळे म्हटलं चला आज संध्याकाळी सुरुवात करूया आणि संध्याकाळचा व्लॉग आज तुमच्याशी शेअर करते मी. चलो, पाणी घालून घ्यायचं सगळ्यात मोठं काम आहे माझं हे संध्याकाळचं. सकाळचं करते काय होतं, पाणी घालते पण मग दिवसभर ते उन्हाने सुकून जातं ना. आता हे संध्याकाळचं घातलं ना, मग ते सकाळच्या वेळेस ते पाणी ना ओल सोडतं आणि मग दिवसभर मग गारवा असतो झाडांमध्ये. त्याच्यामुळे संध्याकाळचा प्रयत्न करते मी हल्ली झाडांना पाणी घालायचा. आता पूर्वी काय करायची, सकाळीच घालायची. आणि ते रान पण दिसते बरंच वाढलेलं. मला ना कधी कधी असा प्रश्न पडतो, आता ही जी जंगली झाडं आहेत ज्यांना पाणी पण मिळत नाही, पण त्यांची वाढ कशी होते. आत्ता मध्ये हे मी सगळं उडवलं होतं, पुन्हा ते वाढलेलं आहे. तुम्हाला दाखवू का? ही बघा, ही जी छोटी छोटी झाडं दिसत ना, ही सगळी जंगली आहेत. हे बघा इथे पण
आणि ते समोर दिसत ते पण सगळं आता मला साफ करायला लागणार. आता नाही करणार आहे मी. बघा हे केळं तर उचलायचं आहे. माहिती आहे का काय होतं आहे, गरमी इतकी वाढलेली त्याच्यामुळे काम करायची इच्छा होत नाही गार्डनमध्ये. असं वाटतं नको घरात बसूनच राहावं असं सगळं झालेलं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस पण 6 वाजून गेले तरी पण असं ऊन असतं. त्याच्यामुळे राहतंय गार्डनचं काम. बसा खाली. नळ चालू करते. तर कुणालच्या बाबांनी सकाळी आज फोन करून सांगितलं आहे गरमी खूप वाढणार आहे, त्याच्यामुळे जास्त उन्हात तू जाऊ नकोस. आणि म्हणून मी आज आहे ना कॅन्सल केलं आहे. बाहेर जायचं होतं आम्हाला, करिश्माला आणि मलासुद्धा. आम्ही नाही गेलो, कॅन्सल करून टाकलं. आणि खरोखर ऊन आहे ना जास्त होतं. आणि मागे बघा गुरं ना आता खूप त्रास द्यायला लागले. जसा जसा उन्हाळा वाढत चालला आहे ना तसा तसा त्यांचा पण त्रास वाढत चालला आहे. चला पाणी घालून देते पटापट. गुरं बा आड्याजवळ आहेत करिश्मा. उभा राहा इथे, उभा राहा शांतपणे उभा राहा. बस इथे शांत. त्या ह्याला वाघेला बांध आणशील. करिश्माला सांग घेऊन यायला जा. वाघ्याला घेऊन ये का त्याला राऊंड मारायला. हे घेऊन जाऊ नको तुला खेचून नेल तो बाबा. इकडे विघ्नेश, काल तू तिकडनं खाऊ आणलास आणि मी मागितला तर मला अजिबात दिलास नाही तू. अरे तुम्ही मागितला कुठे. इकडे कृतिका, हा पोरगा लय लबाड आहे. वाघ्याला घेऊन ये ना करिश्मा, इथंच राऊंड मारूया जरा. उलटी चप्पल आणली आहे तुम्ही. तशी चप्पल. अरे आमची चप्पल तुटले. कंबर मोडलीस त्याचं काय रे. ह्याला पकड बाय, पकडशी नका खेचून नेशील. कांदे बटाटे घेऊन माझ्याच पाठीवर बसले. हा मी दमली बाबा. इकडे ऐकलं का, ह्या साईडला घे दोघांना पण जरा एक राऊंड मारूया. मग त्यांना बांधून ठेवलं मग काय नाही. मग हे केवढी मला गरम होत आहे ग, घाम निघतो नुसतं अंगात ना. करिश्मा आहे बा, आणि आपला आंबा चोरलाय. तुला नवीन नाव देणार आम्ही. चला आम्ही चाललो, जरा एक राऊंड मारतो. जाम गरमी झाली मला आता. ते झाडाने पाणी घातलं ना अंगात नुसतं घाम निघतोय ग. नाही झाड उपटून टाकेल ग, झाडं सगळे लहान आहेत आपली. कोणाला त्या वाघ्याला माहिती एकदा आपण त्या लाकडीला बांधून ठेवलेलं. हा इथे जरा बसायला बाई 5 मिनिटं बसूया. चल इतकं सगळं घामाघूम व्हायला झालं मला. आता मी हातपाय पण धुतले बाथरूममध्ये जाऊन, तरी पण असं गरमी काही कमी होत नाही. इतकं सगळं घाम निघतो झाडांना पाणी घालताना. खूप वेळ गेला आज, कारण पायपामुळे थोडंसं जरा प्रॉब्लेम आला. आणि आता आम्ही थोडंसं आमचा फेरफटका ह्या मुलांसोबत जरा वारा खाते संध्याकाळचा. बरं वाटतं जरा इथे, छान असा थंडगार वारा आता सुटलेला आहे. थोडासा टाइमपास मुलांसोबत. माझ्याकडे कोणच नाही ना येतील परत येतील काय ग. नाही ना गेली ती. चल जानू कुठे गेली. काय काय मग खा. मी काय तुला नाही बोलली, तुला मी मस्करी केली. अरे इथे खाल ना, खालच्या साईडने खा. चलो हे करवंद कुठे पिकले ते बघा ग.
कुठं वरती? इकडे ह्या साईडला ह्या काळ्या ह्या कड्यावर गोळा आहे का असं ते सांग पहिला. मग जरासं मला पण दे ना. मग माझा उष्ट आहे. चालतं मला उष्टा लहान मुलांचं दे बघू दे. काय रे तू एवढा इमानदार कधीपासून झालाच रे? कालचा तूच ना तो वेफर लपवणारा. हा लबाड पोरगा. ए इकडे बघा ना एवढं पुढे कुठे जाताय ग? काय ग हे पोरींनो ह्या साईडला बघा. ह्या साईडला इथे मग पुढे आहेत करवंद. चलो कोणतरी कमी आहे. नाही अजून एक अजून एक जानू. हा जानू काय जास्त फिरत होता आमच्या सोबत. आठवीत गेली. आठवीला आहे ती? आठवीला आहे ना? अय्या केवढी छोटी आहे. हो आठवीला आहे. हा काय ग आता आठवीला दिशा? हो खरोखर बाबा सेव केला. म्हणजे ती अजून 2 वर्षात केवढी होईल. हाईट कमी आहे ना तिची. ती आता पुढच्या वर्षी येणार की नाही माहित नाही. कारण की थकलो बाबा आम्ही चालून चालून. आरोही तू का नाही गेली ग? त्यांनी माझी चप्पल घातली. समोरनं एक आंब्याचं झाड दिसलंय तर सगळे जरा खाली उतरलेत. आम्ही इथे 2 जण बसलो. आम्ही दमलो चालून चालून ना ग. आंबे दिसतात ना पिकलेले पिवळे झालेले दिसत आहेत. सगळे खाऊन भेटले तर पडलेले भेटतील ना असे दिसत आहेत. तुम्हाला दाखवते बघा. हे बघा जाऊ नाही शकत. दिसतंय तुम्हाला झाड. हे झाडी असेल जाऊ नका रे पुढे. ते बघा तर घरी यायला निघालो आम्ही आणि रस्त्यामध्ये मुलींना डान्स करण्याची हौस आली. तर कोणतं तरी मराठी गाणं जे आता सध्या खूप फेमस आहे त्या गाण्यावरती ह्या दोघींनी डान्स केला आणि मजा घेत घेत आम्ही घरी निघून आलो. मग थोडासा टाईमपास मुलांसोबत केला पण खूप छान वेळ गेला माझा. जवळजवळ अर्धा ते 1 तास आम्ही फिरत होतो या रोडवरती. हे बघा घरी आली आणि पहिला देवपूजा करून घेतलेली आहे आणि बाहेर वाघ्या आणि शेरू यांची मस्ती चालू आहे. देवाबत्ती करून झाला आणि मग मी आले किचनमध्ये भांडी वगैरे लावायची बाकी होती. म्हणजे बाकीचं जे संध्याकाळचं रुटीनचं असतं ना म्हणजे झाडू वगैरे काढायचं ते सगळं करून झालं होतं. भांडी लावायची बाकी होती. जेवणाची तयारी म्हणजे जी काही बेसिक तयारी होती ना ती मी सगळी करून ठेवली. आणि चहा सगळ्यात आधी ते चहा बनवला आणि म्हणजे कोरा चहा जो मला भरपूर असा आवडतो तो गरम केला आणि प्यायले. 1 ते 10 मिनटं रिलॅक्स झाले आणि मग पुन्हा किचनच्या कामाला इथे सुरुवात केलेली आहे. पाण्याला कड आला. पाणी उकळायला आलं त्याला बघ ना फोन करून लावू मी. भोप्या काय अजून आला नाही बघा. त्याची आपली वाट बघते. सगळी तयारी करून ठेवले आणि आपले भाग्या शेरू बघा असे झोपलेत. भाग्यात झोपला आहे पण शेरू पण बघा तो कधीपासनं त्याचा असं प्रयत्न चालू की मला सोडणार कधी. पण आत्ता जर का त्याला सोडलं तर हा छू होणार. जाम लबाड्या हा दिसतो असं नाही. जाम लबाडे बबड्या. झोप आहे डोळ्यावर झोपा. नंतर जेवण त्याला उठवते. हां धूर यायला लागलं तुलीत ना ग. झालं तुझं ये बाहेर. तर भाजी ना भोप्या घेऊन येणार आहे आता त्याच्यामुळे आम्ही थांबलो आहे. बाकी सगळं आमचं जेवण झालेलं आहे करून. मला वाटतं भाजी पण तोच बनवेल आल्यानंतर. त्याला आवडतं जेवण करायला. बघूया आता काय आणतो ते काय माहीत नाही आम्हाला. आणल्यावरती तुम्हाला दाखवीन. करिश्मा आता किचनमध्ये म्हणजे कुकर वगैरे सगळं आमचं लावून झालेलं आहे. काय करते का आता? अच्छा सगळी तयारी करून ठेवते ती. हे ह्याचं बघ बघ ना. ए आता बघितला कसा ओरडत होता. आवाज बघितला कसा काढा होता. शेपटी बघ कशा हलते बघा. त्यानंतर मस्त बाईकची नुसती चावू लागली ना की असं त्यांचं असं चालू होतं. दादाने काय खाऊ घेऊन आले तुम्हाला? काय आणलं दादानी? बघा कशा शेपट्या हलतात बघा बघा दोघांच्या. असे लाडोबा असेल लाडोबा. भरपूर आणलं वाटतं काय काय.
बाबा शेपटीचं बघ भेटले. चला पिशवी दे त्या साईडने. वाघ्या शेरूसाठी चिकन ते बघा ते घेऊन धुवेल आता. एक तर असा हे करत होता शेरू माहिती काय. आवाज कसा काढला ना ग करिश्मा यायची नाही का काढला होता आवाज. तू त्याला आवाज देतो तेव्हा हॉर्न वाजवतोस ना तेव्हा तसा आवाज काढला नव्हता. आता पण नको नको सोडू नको बाबा. शोधायला जायला टाईम नाही आपल्याला. आणि इथे रात्रीच्या जेवणाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अर्ध जेवण आम्ही गॅसवरती केलं आणि मग भाजी विशेष करून भाजी ना आम्ही चुलीवरती बनवतो रात्रीच्या वेळेस. तर आज भाजी भोप्या करणार होता आणि येताना तो चिकन घेऊन आला होता. तर चुलीवरती भोप्याने चिकन बनवायला सुरुवात केली. म्हणजे नॉर्मल जी रेसिपी आहे ना चिकनची कांदा टोमॅटो वगैरे टाकून बघा आणि वाटप टाकून आपण बनवतो ना त्याच पद्धतीने त्याने झटपट आहे ना चिकन इथे तयार केलं. त्याला विशेष करून आवड आहे जेवणाची त्याच्यामुळे असं काही नॉनव्हेज असेल तर तो बनवतो. कधीतरी रेसिपी नक्की तुमच्याशी मी शेअर करेन. तर त्यांचं बाहेर चालू होतं आणि इथे किचनचं काम कसं बघा सगळं करून झालं होतं. त्याच्यामुळे लगेच मग मी किचन इथे आवरायला सुरुवात केली. ओटा वगैरे आहे ना तो सगळा क्लीन करून घेतला. गॅस वगैरे सगळं पुसून घेतलं आणि रात्रीच्या वेळेससुद्धा माझं हे क्लिनिंग असतं. आता नेहमी काही तुमच्याशी मी शेअर करत नाही पण ज्या किचनच्या टाईल्स आहेत गॅस वगैरे हे सगळं रात्रीच्या वेळेस पण केलं जातं. तर ते करून घेतलं आणि पुन्हा लादी पुसायची होती. म्हणजे लादी पुसून झाली होती. दिवसा पुसली होती आज पण पुन्हा संध्याकाळी पुसावी लागली कारण वाघ्या आणि शेरू यांनी भरपूर अशी घाण म्हणजे मातीचे पाय वगैरे बघा असतात ना आणि आपलेसुद्धा मातीचे पाय आत बाहेर जातात. त्याच्यामुळे हे करून झालं म्हणजे किचन क्लीन करून झालं आणि मी लगेच मग आहे ना लादीसुद्धा पुसून घेतली म्हणजे हॉल आणि किचन. कांदा आणि चिकन हे वाढ ग करिश्मा माझ्या हातात हे आहे ना. हम बनाए आज बिहारी स्टाइल चिकन. बस बस चिकन तुला घे पहिला. रसा टाक थोडासा ह्याच्यावरती. मी डायरेक्ट भातावरच घेणार आहे. खरं म्हणजे असा भातावरच घ्यायचा असतो करिश्मा. बस बस झालं बस कमी झालं. रस्स्यावाला. हे दोघांनी खाली बस. ह्या दोघांना दम दे भोप्या. ते दोघं भांडा का तू तेव्हा तू इकडे काय करे हे वाग्या ऐकलं का रे. हे बघ असे दोघं जण झोपलेत. त्याला नाही झोपायचं अजून. शेरू झोपला नाही डोळे उघडे. सगळी माहिती जागा ना हा अडून घेतो. जाम चॅप्टर आहे ह्या लुच्चा. वाग्या पण असतो मध्ये मध्ये. हे अशा एका गादीवरती एवढूशा लबाड लुच्चे रात्रभर सोडत नाही हा. शहाणी पोरं आहेत ती माझी. ह्यांची नाटकं चालू आहेत मस्त चालू दोघांची. तर चला मग आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. कसा वाटला जरूर सांगा. जाम झोपते मला आता. बाय बाय सर्वांना.